Let Jesus be your only focus. फक्त एकमेव येशूच तुमचं केंद्रस्थान असू दे. In all your work, तुमच्या सर्व कामात, in all your faithfulness, तुमच्या सर्व विश्वासूपणात let Jesus be the main focus. फक्त येशूच तुमचं एक केंद्रस्थान, मुख्य लक्ष येशू असू दे. The more you focus on Him, पण जेवढं जास्त तुम्ही देवावर लक्ष लावाल, the lesser you see your troubles. तेवढं कमी प्रमाणात तुम्हाला तुमचे त्रास दिसतील आणि त्रास छोटे होतील. It is God who increases you. देव तुम्हाला वाढवतो, It is वाढवेल. God who promotes you. देव तुम्हाला बढती It is देतो. God who elevates you. देव तुम्हाला उन्नती देतो, बढती देतो, वाढवतो. But if you want your lifting only, पण तुम्हाला जर तुमची स्वतःचीच फक्त बढती हवी असेल, मला मोठं व्हायचंय, माझी पोस्ट वाढली पाहिजे, and your desire for lifting is greater than the desire for the love of God and work of God, देवाचं काम आणि देवावरचं प्रेम याच्यापेक्षाही जास्त इच्छा जर तुम्हाला स्वतःच्या पोस्ट विषयी, स्वतःला बढती जी हवी आहे त्याच्याविषयी असेल, then मग you will have troubles in life. त्रास होतील आयुष्यामध्ये बेटा. My only desire is माझी इच्छा एकच आहे, Jesus. येशू. Focus on Him, येशूंवर लक्ष ठेवा, be related to Him, येशूंशी नातं बांधा, love Him. येशूंवर प्रेम करा. येशू पाया, सब पाया. Amen. आमेन. But when your desire and love for God becomes greater and greater, आणि मग जेव्हा तुमची देवावरची, देवासाठीची इच्छा, देवावरचं प्रेम जास्त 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 वाढत जाईल, automatically you will be lifted up. आपोआप तुम्ही वर याल. देवावरचं प्रेम वाढत गेलं ना, देव आपोआप तुम्हाला पण वर आणतो. You will not even know when you are lifted up. तुम्हाला कळणार पण नाही मी कधी एवढी वर आले, मोठी झाले, मान मिळायला लागला, इज्जत आली. You will not even know when your blessings came. कळणार पण नाही तुम्हाला तुमचे आशीर्वाद कधी मिळाले. You will not even know when your healing came. कळणार पण नाही की मी बरी कधी झाले, मला आरोग्य कधी मिळालं. We must get to a point in our lives आपल्या आयुष्यात ना त्या एका पॉइंट वर आपण यायलाच पाहिजे, where our entirety जिथे आपलं संपूर्णत्व, of a whole life आपलं संपूर्ण अस्तित्व आणि जीवन should be hinged on the love of the Lord Jesus Christ. फक्त प्रभू येशू ख्रिस्तांच्या प्रेमाच्या सभोवताली फिरलं पाहिजे. Your life, very life depends on Jesus. राजा, तुझं जीवन येशूंवर अवलंबून आहे. तुला समजत कसं? He will give you honor if you make Jesus your choice. येशूंना आपली निवड तू बनवलं तर तो तुला मान देईल. You will start drowning the moment you remove your eyes from Jesus. ज्या क्षणाला तुम्ही तुमची नजर येशूंवरून काढाल ना, बुडाला लागाल बेटा. Yes. येशूंवरून नजरा काढू नका, बुडाल. Even in your troubles, त्रासांमध्ये सुद्धा focus on Jesus. चिमटे बसत असले ना तरी लक्ष येशूंवरच ठेवायचं. काय नव्हतं, प्रभू माझ्या बरोबर आहे. We have to discipline our असं नाही, spirits आत्म्याला थोडी शिस्त तर लागलीच पाहिजे बेटा. to get डिसिप्लिन to इज a मस्ट. point where Jesus becomes the central focus. शिस्त लागलीच पाहिजे आपल्याला की जिथं येशू आपलं केंद्रबिंदू, केंद्रस्थान असणार. He's coming in your life. तो तुमच्या जीवनात येतोय. Itself means येशू तुमच्या जीवनात येत आहे, याचाच अर्थ आहे He's wanting to use your boat for His glory. येशूला तुझी नाव त्याच्या गौरवासाठी वापरायची. He wants to use your life for His glory. येशूला तुझं जीवन त्याच्या गौरवासाठी वापरायचं. येशू म्हणताय, इसको मैं कुछ बना के रहूंगा. Every Saturday, Sunday and Monday, दर शनिवार, रविवार, सोमवार receive the power of God. देवाचं सामर्थ्य स्वीकारा. The moment you get disconnected from the church, आणि ज्या क्षणाला तुमचा संपर्क चर्च पासून तुटेल ना, you lose your power also. तुमच्यातलं सामर्थ्य जाईल. बरं, चर्च पासून लांब राहायचं नाही. Say, be determined, निश्चयी व्हा, Stay दृढ focused. निश्चय. लक्ष ठेवा, fulfill the vision, दृष्टांत that God पूर्ण has करा given us. जो देवाने दिलाय आपल्याला सगळ्यांना. complete the work that He has काम given पूर्ण you. करा देवाने दिलेलं. Amen. आमेन, And see आमेन. what God does for you. मग बघा He देव will काय काय. not keep you low. देव तुम्हाला असं खाली घसरलेलं He will ठेवणारच lift नाही. you up. देव तुम्हाला उचलेल. He will lift you up. देव तुम्हाला He उचलेल. will fulfill all your heart's देव तुमच्या desires. सगळ्या इच्छा पूर्ण करेल. Be faithful unto God till the very विश्वासुरा, end. शेवटपर्यंत विश्वासुरा. You will never lack in any good thing. काही कमी पडणार नाही, चांगल्या गोष्टी कमी पडणार नाहीत तुम्हाला. Amen. आमेन.